तर नाशिकमध्ये एफडीएनं मोठी कारवाई केली. 5 आस्थापनांचे अन्न परवाने तात्काळ निलंबित करण्यात आले. 2 हॉटेल, 2 बेकरी, 1 नमकीन दुकानावर कारवाई करण्यात आली आहे. स्वच्छता आणि अन्न सुरक्षा नियमांचं उल्लंघन करण्यात येत होतं. 2 लाखांचा अन्नसाठा जप्त करण्यात आलाय. सोनपापडी, गुलाबजाम, मिल्क बर्फीचा मोठा साठा यावेळी जप्त करण्यात आलाय. 5 आस्थापनांचे अन्न परवाने निलंबित करण्यात आलेले आहेत. तर नाशिकमध्ये एफडीएनं ही मोठी कारवाई केली आहे.